गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, चघळी वाहना माघा रिया बांडा सुना, सोंग संपादनी तरी करू शुद्ध वाणी, तुका म्हणे खळ करू समई निर्मळ. गाढवाचे घोडे म्हणजे इंद्रियांचा दास असलेल्या मनुष्याला देखील आम्ही घोड्याप्रमाणे म्हणजे जसा साधू बुद्धिवान असतो त्याचप्रमाणे आम्ही त्याला करू. आपलं जे शरीर आहे तो इंद्रियांचा दास आहे, म्हणजे आपला स्वतःचा आपल्या इंद्रियांवर ताबा नाही आहे. तर जसं साधू बुद्धिमान असतो त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा त्यावर ताबा मिळवू, म्हणजेच इंद्रियांचा स्वामी करू. असा मनुष्य वारंवार वाहना चघळणाऱ्या कुत्र्याप्रमाणे पुन्हा पुन्हा नीच कर्म करतो. जरी असा मनुष्य ढोंगीपणाने वागत असला तरी त्याची वाणीसुद्धा आम्ही शुद्ध करू. तुकाराम महाराज म्हणतात, जरी कोणी दुष्ट असला, खळ पुरुष असला तरी त्याला आम्ही शुद्ध करू.